कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. लोकसभा विधानसभेत एकत्र लढलेल्या भाजपा शिवसेनेत आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपातील मोठा गट आमदार निलेश राणेंच्या उपस्थितीत शिवसेनेत गेला, तर सिंधुदुर्गात आलेल्या भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कमळाशिवाय होऊ नयेत असे आदेशच दिले. आणि शिवसेनेसारखा जिवंत पक्ष आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपण पण तसेच पाहिजे. ही कुठलीही संघटना नाही आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची संघटना आहे. इथून साधणार नाही, ते प्रत्येकाने लक्षात ठेवा. शिवसेना वाढीसाठी, शिवसेना रुजवण्यासाठी ती आहे, परत ज्वलंत करण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे आहेत ना, निलेश राणे आणि आमची सगळी संघटना 100% करणार. त्याच्यामध्ये कोणाच्या नावाची शंका असेल. आज निलेश राणे शांत आहे, ते शांतच राहू दे, शांतच राहू दे. मला नाही कुठल्या विषयामध्ये पडायचं. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आपणही वाढवा, मीही वाढवणार, पण मला शांततेत वाढवू द्या. मला कसाही संघर्ष करायचा नाही, कोणाशी करायचं नाही. कोणाशी करायचं आता आहे काय? सगळं आपलंच आहे. आणि ते आपलंच ठेवण्यासाठी जेवढं मी हात पुढे करतो तेवढं समोरच्यांनी पुढे केला. 100% येणाऱ्या 25 वर्षामध्ये साहेब इथे महायुतीची सरकार, महायुतीची सत्ता राहणार असं चित्र या जिल्ह्यात असू शकतो. एक ते कार्यकर्ते की त्यांनी महायुतीचा विजय सेतू मांडला ज्याला म्हणतात, ते एक कार्यकर्ते सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळे शक्य झाला. माझी आपण सर्वांना विनंती आहे, बरोबर जास्त लाभ नाही, जवळ आहे, फार जवळ आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना तुमच्या असणाऱ्या ताकदीवरती आपल्याला पुन्हा एकदा नरेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. त्यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्हा 100% ज्याला म्हणतात 100% भाजपा हाच राहिला पाहिजे. दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही सर्वांनी कामाला लागूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.